time we have seen about the acidic character of carboxylic acids. So what are the factors, what are the groups which are responsible for the acidic character and increasing acidic character of these carboxylic acids? So today we have to study, or we are going to study the laboratory test for carboxylic acids or carboxylic group. So that is, whenever this carboxylic group means here the COOH group, if it is present in any substance, then that substance will show different laboratory tests. So what are these tests we have to study now? So the first simple test for recognizing or the presence of carboxylic group in the compound, in our compound. So the simple test is, the first test is a litmus test. So we know about the litmus paper. सर्वांनाच आपल्याला माहिती आहे की लिटमस पेपर, ब्ल्यू लिटमस पेपर आणि रेड लिटमस पेपर आपण जनरली यूज करतो. सो इफ एनी सबस्टन्स, इफ इट कंटेन्स द कार्बोक्सिलिक ग्रुप, कुठल्याही सबस्टन्समध्ये आपल्याला लॅबमध्ये सबस्टन्स दिला आहे आणि तो आपण टेस्ट ट्यूबमध्ये घेणार, अँड इफ इन दॅट टेस्ट ट्यूब इफ वी डीप द ब्ल्यू लिटमस पेपर, if we dip the blue litmus paper, then this blue litmus paper, it turns red. That means its color changes. If blue litmus paper dip into the solution which contains this COOH group, then this blue litmus paper, it turns red. And in aqueous solution of that carboxylic acid or that substance which contains the COOH group, म्हणजे ब्ल्यू लिटमस पेपरचा कलर जर रेड झाला तर त्याला काय म्हणायचं की तर ते सोल्युशन कसं असणार आहे. सो दॅट सोल्युशन इट कंटेन्स द सी ओ एच ग्रुप. सो दिस इज द फर्स्ट सिम्पल टेस्ट, लिटमस टेस्ट. सेकंड टेस्ट कुठली आहे? सेकंड टेस्ट आहे टेस्ट विथ सोडियम बाय कार्बोनेट, एन ए एच सी ओ थ्री. सो दिस इज अ सोडियम हायड्रोजन कार्बोनेट और सोडियम बाय कार्बोनेट. म्हणजे काय करायचं? इफ एनी टेस्ट ट्यूब इट कंटेन्स द सबस्टन्स विच आर विच दॅट सबस्टन्स इज हॅविंग इफ सी ओ एच ग्रुप, दॅट मीन्स द सबस्टन्स इट कंटेन्स द सी ओ एच ग्रुप, अँड वेन वी ॲड this saturated sodium bicarbonate in that solution or in that substance, then there is evolution or there is effervescence of CO2 gas take place. Effervescence म्हणजे तुम्हाला लॅब मध्ये पण सांगितलेलं आहे. सो इफरवसन्स मीन्स ब्रिस्क इफरवसन, दॅट इज इव्होल्युशन ऑफ गॅस. म्हणजे आपण टेस्ट ट्यूब मध्ये काय केलं, आपला सबस्टन्स घेतलेला आहे विच कंटेन्स द COOH ग्रुप, अँड इफ सोडियम बाय कार्बोनेट इज ॲडेड, देन देर इज इव्होल्युशन ऑफ कार्बन डायऑक्साईड गॅस. म्हणजे आपण जे सॉफ्ट ड्रिंक्स असतात त्याचं आपण टोपन उघडलं की कसं फसफसून वर येतं गॅस, तसंच त्याला काय म्हणायचं, ब्रिस्क इफरवसन. सो वॉट इज द रिॲक्शन टेक प्लेस? म्हणजे आता हे घातल्यानंतर गॅस बाहेर पडतो, पण आता कुठला गॅस बाहेर पडतो ते आपण कसं सांगणार? सो इफ वी टेक द एक्झाम्पल of any acid having the general formula RCOOH. So this is the our sample. If sodium bicarbonate is added, NaNCO3, if it is added into this acid substance, so this is again the aqueous. हे काय आहे? पाण्यामधलं सोल्युशन आहे, सोडियम बायकार्बोनेटचं सॅच्युरेटेड सोल्युशन आहे. And if sodium bicarbonate is added into this acid, then it reacts with this, it first forms the salt. कारण हे acid, हे हा जो आहे sodium bicarbonate, this acts as a base. So it reacts with acid and forms the salt, RCOONA. So this is our salt. And with this salt formation, there is evolution of carbon dioxide. That means this carbonate, it decomposes and it produces CO2 gas. And there is also the water formation. So this reaction takes place when sodium bicarbonate is added in the acid sample.
acid sample मधे अपन add केला नंतर काय मेरे so this salt is water soluble salt त्यामुळे तो आपल्याला दिसत नाही मग काय दिसतं आपल्याला there is evolution of CO2 gas म्हणून आपण काय म्हणतो there is a brisk evolution of CO2 gas so evolution of CO2 gas this indicates presence of काय COOH group in our sample so this is the second laboratory test जर तुम्ही फिनॉलचं सॅम्पल घेतलं इफ इन दॅट फिनॉल सॅम्पल इफ वी ऍड दिस सोडियम बायकार्बोनेट सोल्युशन जर आपण त्या फिनॉल मध्ये हे ऍड केलं तर काय होणार नाहीये याच्यामध्ये इट डजंट फॉर्म और इट डजंट गिव द इंट्रोडक्शन्स ऑफ CO2 त्यामुळे फिनॉल अँड कार्बोक्सिलिक ऍसिड दे कॅन बी आयडेंटिफाइड विथ द हेल्प ऑफ दिस सोडियम बायकार्बोनेट सोल्युशन सो दिस इज द सेकंड लॅबोरेटरी टेस्ट आता थर्ड टेस्ट जी आहे अँड दॅट टेस्ट इज ईस्टर टेस्ट ईस्टर टेस्ट बरोबर आहे तुम्हाला लक्षात आलंच आहे ईस्टर फॉर्मेशन टेक प्लेस या ठिकाणी काय होतं ईस्टर फॉर्मेशन टेक प्लेस आता काय कसं करायचं ही टेस्ट सो व्हेन आवर सॅम्पल इज टेकन हा म्हणजे आपलं सॅम्पल कुठलं आहे आर सी ओ ओ एच इफ दिस आवर सॅम्पल विच कंटेन्स द सी ओ एच ग्रुप then we have to add in this solution ya solution madhe apala kay karayche one drop of hacha madhe kay add karayche one drop of concentrated residue sulfur is added and then to this mixture if we add 1 ml of ek ml kay add karayche alcohol is added apla he acids cha sample ahe आपल्याला काय करायचंय वन ड्रॉप ऑफ रेशियो सुपर कॉन्सन्ट्रेटेड रेशियो सुपर याच्यात ऍड करायचं अँड देन वन एम एल ऑफ अल्कोहोल आता फॉर एक्झाम्पल अल्कोहोल मी इथील अल्कोहोल घेते म्हणजे काय सी टू एच फाईव्ह ओ एच हे इथील अल्कोहोल घेतलं आता हा वन ड्रॉप ऑफ कॉन्सन्ट्रेटेड रेशियो सुपर जे आहे ना ते आपण इथे ऍडवरती लिहिणार सो हिअर कॉन्सन्ट्रेटेड एच टू एस ओ फोर हे आपण ऍडवरती इथे लिहायचं असतं सो वन ड्रॉप ऑफ एस्टीएस सपोर्ट इट ऍक्ट्स ऍज अ कॅटलिस्ट म्हणजे ह्या रिएक्शन मध्ये काय कॉन्सन्ट्रेटेड एस्टीएस सपोर्ट काय म्हणून ऍक्ट होतो इट ऍक्ट्स ऍज अ कॅटलिस्ट अँड ऑल्सो डिहायड्रेटिंग एजंट म्हणून सुद्धा तो ऍक्ट होतो अँड इफ दिस मिक्सचर इज वॉर्म म्हणजे काय केलं आपण फक्त जास्त गरम केलं इफ इट इज वॉर्म वॉर्म केलं की काय होतं फ्रुटी स्मेल ऑफ ईस्टर इज प्रोड्यूस्ड फ्रुटी स्मेल म्हणजे काय असं छान गोड वास फळांचा वास असा गोड वास आपल्याला आलेला म्हणजे येतो इज प्रोड्यूस म्हणजे आपण तो स्मेल करू शकतो मग आता ऍक्च्युली रिॲक्शन काय होते बघा याच्यामध्ये सो सपोज दिस इज द ओ एच ग्रुप अँड दिस इज द हायड्रोजन टुगेदर इट फॉर्म्स ते काय काय तयार करतात वॉटर तयार करतात आणि शिल्लक राहिलेलं जे स्ट्रक्चर आहे ते आपण जोडूया कसं स्ट्रक्चर जोडणार आर सी ओ हा फ्रॅगमेंट अँड त्याच्यानंतर ओ आणखी हा सी टू एच फाय आणि रिमेनिंग काय बाहेर पडलं या ठिकाणी एच टू ओ बाहेर पडला सो दिस इज आवर ईस्टर हा काय आपला ईस्टर आहे दिस ईस्टर इट गिव्ज द फ्रुटी स्मेल टू द मिक्सचर फ्रुटी स्मेल टू द प्रोडक्ट आणि ते आपण वास त्याचा आपण फील करू शकतो वास त्या ठिकाणी येतो हा फ्रुटी स्मेल सो दिस इज अगेन द थर्ड टेस्ट आयडेंटिफिकेशन टेस्ट ऑफ आवर कार्बोक्सिलिक ऍसिड सो इफ दॅट सॅम्पल इट कंटेन्स द सी ओ एच ग्रुप देन इट विल शो द लिटमस टेस्ट ब्लू लिटमस पेपर टर्न्स रेड देन इट shows the evolution of or effervescence of CO2 gas when it reacts with saturated solution of sodium bicarbonate and also it gives the ester formation it gives the fruity smell of ester when it reacts with alcohol in presence of concentrated esters of course so these are the three tests laboratory test of carboxylic acid